एव्हरीवन. आम्ही पुण्यावरनं सर्व मित्रमैत्रिणी इथे मालवण कोकण फिरायला आलो होतो. आम्ही इथं ॲग्रो ॲग्रो नेचर प्लस ॲग्रो टुरिझम हे आम्हाला खूप दिवसापासून माहिती होतं आणि आम्हाला इथे व्हिजिट द्यायची होती. तुम्ही त्यांच्या साईटवर बघू शकता यांचं नेचर आणि हे लाईक नारळाची झाडे, तिथली छोटीशी रूम, या रूम्स खूप छान आहेत, यांची स्वच्छता खूप छान आहे. तर आम्हाला खूप दिवसापासून इथे व्हिजिट करायचं होतं आणि इथे आम्ही शुक्रवारी संध्याकाळी निघालो होतो आणि सकाळी आय थिंक पहाटे पोचलो. तर आम्ही खूप थकलो होतो आणि आम्हाला नंतर रेस्टची गरज होती आणि आम्ही आराम वगैरे सगळं खूप जास्त छान रेडी होतं आणि आम्ही 2 तास झोप घेतली आणि इथलं नेचर वगैरे आमचा पूर्ण थकवासुद्धा निघून गेला होता. त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं. आणि first of all, thank you to Nature Agro. They have provided us a very good facilities over here. They have a like facilities over the tent and resort type for rest, sleep. An oral part is the nature is so good. You will never get that kind of nature the peace everywhere, and the peace that you feel over here, that is very very different and unique. Our experience over here is very mesmerizing to us. We never expected that that is going to be that beautiful and memorable to us. That was a good experience. Thank you. and thank you so much and 3 claps for nature plus agro. इथे आम्ही भरपूर साऱ्या गेम्स पण खेळलो. इवन त्यांनी खूप साऱ्या गेम्स इथे प्रोव्हाइड करून ठेवल्यात. लुडो आहे, बॅडमिंटन आहे, बॅट बॉल आहे, अजून आर्चरी आहे. तर असं आम्हाला दुसरीकडे पण फिरायला जायचं होतं, पण इथलं इतकं छान थंड वातावरण, परत नदी आहे साईडला, तरी सुद्धा इतका थंड नाही आहे, तरी सुद्धा एकदम चिल वातावरण आहे. आणि आम्ही तेच गेम खेळत ठरवलं की आता नेक्स्ट बीचवर नाही जायचं. तर तुम्ही पण प्लीज विजिट करा, या इथे राहा, 1-2 दिवसाची ट्रिप करा आणि मस्त एन्जॉय करा. The best part of this place is you will get the flowing river in front of the resort and lots of coconut trees. आणि इथं सगळं एनर्जी आणि इथलं सगळं आम्हाला उपभोगण्याची जी ताकद आहे ती काकांच्या खूप छान वेगवेगळ्या डिशेस खाऊन आम्ही एकदम फ्रेश झालो आणि आम्ही फुल एनर्जी इथं इन्व्हेस्ट केली. थँक्यू वन्स अगेन. थँक्यू.